सह्याद्रीची उंची म्हणजे विरोधकांच्या मतदारसंघातील कामांवरून अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपल्याचंही पाहायला मिळालं. दोन्ही सभागृहांनी मंजूर केलेली व्हाईट बुकमध्ये नोंद असलेली कामं सरकार कशी थांबवू शकतं असा सवाल करत विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी सरकारवर घणाघात केला. मंजूर झालेली विकास कामं महाराष्ट्रातलीच आहेत, कर्नाटक गुजरात किंवा तेलंगणातली नाहीत असं म्हणत अजित पवारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना लगेच प्रत्युत्तरही दिलं. आम्ही तुमच्याकडून काही गोष्टी शिकलो असा टोला त्यांनी अजितदादांना लगावला. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, उद्धव ठाकरे साहेबांचा आणि इतर मित्रपक्षांची सगळी कामं थांबवली. अध्यक्ष महोदय, लोकशाही मार्गाने मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटलो विरोधी पक्ष नेता म्हणून. आमच्यातले अनेक जण भेटले. समोर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बसले, त्यांच्याकडे अशक्तपणा यायचा, चालताना सुद्धा दम लागायचा. अमृतनोनी डी प्लस घेतल्यापासून माझा अशक्तपणा दूर झालेला आहे, ग्लुकोज नॉर्मल आलेले आहे. आरोग्याचा भरोसा अमृतनोनी डी प्लस. आम्ही त्यांना भेटलो. सरकार येत असतात, सरकार जात असतात. अध्यक्ष महोदय, तुमची पहिली टर्म आहे पण आमच्या 7-7 टर्म झाल्यात. अध्यक्ष महोदय, अनेक मनोहर जोशींचं सरकार आम्ही बघितलं, राणे साहेबांचं सरकार बघितलं, इतर वेगवेगळी सरकार आम्ही बघितली, देवेंद्रजी तुमचंही सरकार 5 वर्ष आम्ही बघितलं. परंतु अशा पद्धतीनं मंजूर झालेली व्हाईट बुक मध्ये आलेली कामं कधी थांबली नव्हती. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातली कामं आहेत, ती काही कर्नाटक गुजरात तेलंगणाची कामं नाही. तुम्ही 7-7 वेळा निवडून आले, आम्ही कमी आलो आहे, पण काही गोष्टी तुमच्याच कडनं शिकलो. ज्यावेळी सन्माननीय उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात सरकार आलं आणि अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री झाले, त्यावेळी आमची सगळी कामं रोखण्याचं काम तुम्ही केलं होतं. माझे स्वतःच्या मतदारसंघातली कामं ही त्यावेळी तुम्ही रोखली होती. सगळ्यांच्या मतदारसंघातली कामं ही तुम्ही रोखली होती. 2.5 वर्ष भाजपच्या लोकांना एक नवा पैसा तुम्ही दिला नाही. पण आम्ही बदल्याची भावना ठेवणारे लोक नाही, त्यामुळे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ज्या काही स्थगित्या दिल्या होत्या त्यातल्या 70% आम्ही उचलले आहेत. 30% स्थगिती याकरता ठेवली आहे की शेवटच्या काळामध्ये तरतुदीचा कुठलाही नियम पाळण्यात आलेला नाही.